खूप वेगळं नातं असतं बापाचं आणि मुलीचं, आणि जरा जास्तच कौतुक असतं बापाला आपल्या लेकीचं. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हेच असतं, ज्या दिवशी त्या घरामध्ये एक मुलगी जन्माला येते ना, त्या दिवशी सर्वात आनंदित आणि हॅप्पी जर कोण असेल ना, तर त्या मुलीचा बाप असतो. भलेही त्या मुलीला आईने जन्म दिला असेल, पण आयुष्यभर सर्वात जास्त प्रेम करणारा व्यक्ती म्हणजे त्या मुलीचा बाप असतो. मुलीची चूक असेल आणि त्याच्या विरोधात संपूर्ण जग जरी असेल ना, तर त्याच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभा एकमेव व्यक्ती म्हणजे तिचा बापच असतो. डोंगरावडा वाटणारा बाप त्याच मुलीच्या लग्नाच्या दिवशी त्या लहान मुलासारखा एका कोपऱ्यात जाऊन ढसाढसा रडतो, कारण त्याच्या काळजाचा तुकडा त्याच्यापासून कोणतरी लांब घेऊन चाललेला असतो. खरंच खूप नशीबवान असतात त्या मुली ज्या मुलींना बापाचं प्रेम मिळतं.